जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीत उभी फूट पडली. वंचितचे जिल्हाध्यक्ष शैलेश गवई यांनी पक्षादेश धुडकावत मवियाचे उमेदवार बळवंत वानखेडे यांना पाठिंबा दिलाय. वंचितनं आनंदराज आंबेडकर यांना पाठिंबा दिल्यानं जिल्हाध्यक्ष गवई नाराज आहेत. रिपब्लिकन सेना वंचितच्या कोणत्याच पदाधिकाऱ्यांना मानसन्मान देत नाही असा आरोप त्यांनी केलाय. शैलेश गवई यांच्याशी बातचीत केलेली आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांनी. वंचितचे जिल्हाध्यक्ष शैलेश गवई यांनी पक्षासोबत बंडखोरी करत आता काँग्रेसचे उमेदवार जे आहे बळवंत वानखेडे यांना आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. पत्रकार परिषद घेत या विषयीचा जो पाठिंबा आहे तो त्यांनी जाहीर केलेला आहे. आणि याच्याविषयी अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत वंचितचे जिल्हाध्यक्ष शैलेश गवई स्वतः आहेत. तुम्ही महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे बळवंत वानखेडे यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे, काय नेमकं कारण आहे? आम्ही बळवंतभाऊ वानखेडे यांना पाठिंबा जाहीर करण्याचे दोन चार मोठे प्रमुख कारण आहे. एक कारण म्हणजे की अमृत नोनी गॅस्ट्रिन अपचन ऍसिडिटी गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला उपाय एकच अमृत नोनी गॅस्ट्रिन. येणारी सीट तिला ताकद देणं बळकट करणं फार आवश्यक आहे. गरीब वर्गातील काम करणारे लोक हे स्वतः जर बळवंत भाऊंना समर्थन देत असेल तर मग मी एक प्राध्यापक म्हणून आणि एक सुजाण नागरिक म्हणून मी जर बळवंत भाऊला वंचित सोडून एक नागरिक म्हणून जर पाठिंबा दिला त्यात काय गैर आहे? स्वागत आहे. अमरावती.